तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओ खूप खूप स्वागत आहे। तर आता आपण आहोत गजानन मार्केट मधलेच मीना एनेक्स इथे। तर इथे ना रेडीमेड ब्लाउज वगैरे खूप सुंदर मिळतात, तसेच रेडीमेड ड्रेस सुद्धा मिळतात। तर चला तर मग आता आपण एक ना ब्लाउजची डिझाइन वगैरे बघणार आहोत आणि मग त्याची प्राइस वगैरे जाणून घेणार आहोत। ये देखिए, ये फैंसी ब्लाउज आएंगे आपको, फ्रंट बैक वर्क आएंगे 550 के रेंज में। इसमें आपको कलर्स मिल जाएंगे, जो भी रनिंग कलर है। हैवी चाहिए 600 के रेंज में आ जाएंगे। ये सब पार्टी वेयर है। ये देखिए, ये 600 के रेंज में आएंगे। फ्रंट बैक दोनों वर्क है। ये भी 600 के रेंज में आ जाएंगे आपको। ये स्लीवलेस वाले है ना? अंदर सिलूज भी रहते हैं इसमें। अच्छा। इसमें अंदर सिलूज रहेगा इतना ही बड़ा एल्बो तक। ये देखिए, तर ह्याच्यासोबत तुम्हाला एक्सटर्नल हात वगैरे मिळून जातील, तर तुम्हाला हवे तसे तुम्ही लावू शकता किंवा स्लीवलेस सुद्धा यूज करू शकता। हाँ, स्लीवलेस पाहिजे स्लीवलेस यूज करा, स्लीव लावून पाहिजे लावा, तुमच्यावर आहे कस्टमरवर। त्याच्यामध्ये सर्वमध्ये स्लीवलेस भेटेल तुम्हाला। हे बघा, त्याच्यामध्ये पण मोठे बाय आहे एल्बो पर्यंत। हाँ, ये 350 ला आहे आणि हे घेणार आहे 300 ला। आणि हा एक पॅटर्न बघा, हे 500 ला बघा। कोणता पॅटर्न हा? डोली पॅटर्न। अच्छा, म्हणजे इथे मागे लग्नासाठी लग्नाची वरात वगैरे डिझाइन केलेली आहे। बेस्ट क्वालिटी आहे। हे 800 पर्यंत जाणार तुम्हाला। तर हे 800 रुपयाचं ब्लाउज आहे। तर तुम्ही बघू शकता त्याच्यावरती हातावरती नवरीची डिझाइन वगैरे केलेली आहे, तर पाठीमागे वरात दाखवली आहे। हा, ये बॅक असं बघा। त्याच्यामुळे भरपूर कलर व्हरायटी आहे। हा एक पूर्ण डिझायनर आहे, त्याला हाताला खूप सुंदर डिझाइन केलेली। तसंच बॅक साइडला याचे हुक्स आहेत आणि सोबत हे गोंड्याचे लटकन वगैरे, तर ते सुद्धा खूप सुंदर वाटतंय। फुल वर्क बघा असं दाखवा समोरून। याच्यामध्ये पण व्हरायटी खूप आहे आपल्याकडे। ह्याची प्राइस काय? ये 1700 1800 1000 याच्यामध्ये असं येणार। हे असं दाखवले हे सगळे 1000 वाले। याच्यापेक्षा हेवी पाहिजे ते पण भेटेल तुम्हाला। याच्यामध्ये मोठी बाई पाहिजे 3-4 बाई फुल वर्क। वाव, हे खूप सुंदर ब्लाउज आहे। हे 1150 ला येणार। हे 1150 चं आहे। तसं तुम्ही बघू शकता याला पूर्ण डिझाइन केलेली आहे। तर हे सुद्धा खूप सुंदर वाटतंय। तसेच त्याचे हात सुद्धा मोठे आहेत। हे 400 ला पुन्हा सिक्वेन्स आहे, आतमध्ये बाई आहे। हे वेल्वेट मध्ये येणार। हे एक सुंदर वेल्वेटचं ब्लाउज आहे। 400 ला। हे खूप कमी किमतीत आहे आणि अगदी सुंदर ब्लाउज आहे। आणि याचं कापड पण आहे ना, मऊ कापड येणार, असा टोचणार नाही। आपण हात लावून बघूया याला। आणि थंड कापड आहे, असं गरम वगैरे नाही करणार। खूप सुंदर आहे। याच्यामध्ये कलर पाहिजे सर्व रनिंग कलर येणार याच्यात। कुठली पण प्लेन साडीवरती घालू शकता याला। हे बघा, आमच्याकडे कलर सुद्धा खूप छान अवेलेबल आहेत आणि हे कोणत्याही साडीवरती सूट होणारे ब्लाउज आहेत। एक हा बघा, हे सिमर मध्ये येणार 400 ला। आतमध्ये याला पण बाई आहे आणि याच्यामध्ये ऑप्शन असतं, फिटिंग पण करू शकता तुम्ही आणि याच्यामध्ये मार्जिन असते, लूज पण होणार ते। तर हे कोणत्याही साईज मध्ये वगैरे यूज करू शकतात ना, लूज करून किंवा टाईट करून वगैरे। आणखी याच्यामध्ये सगळे रनिंग कलर आहे। हे आपल्याकडे खूप रनिंग आहे। प्लेन साडीवरती खूप छान दिसते। तर हे कोणत्याही साडीवरती डिझायनर किंवा काठापदराच्या साडीवर वगैरे सुद्धा सूट होणारे ब्लाउज आहेत। नवीन व्हरायटी हा एक नवीन पॅटर्न आलाय। हा सुद्धा खूप सुंदर आहे, चिकन पॅटर्न असं म्हणतात याला। आणि हे मोठी बाई आहे। तर हे 3/4 असणार नाही हात? हे 3/4 हँड्सचं ब्लाउज आहे। हे मागे आहे गोंडे दिलेले। याच्यामध्ये पण कलर भेटणार। तर त्यामध्ये ब्लॅक व्हाईट तसंच मेहंदी कलर।
आणखीन पण कलर आहे, गुरांवरती आहे, रनिंग कलर सर्व येणार आहे. खूप सुंदर वाटतंय हे सुद्धा ब्लाऊज. डिझाईन तर हे खूप सुंदर ब्रॉकेट डिझाईन मध्ये आहेत. तर हे सुद्धा ब्लाऊज खूप छान वाटतंय. प्रिंट खूप उठून दिसणार. तर याच्यामध्ये सुद्धा हात येतात का? हा, याच्यामध्ये पण बाई आहे. तर सर्व मध्ये तुम्हाला बाई येणार. तर त्याची सुद्धा डिझाईन खूप हा, छान आहे. दोन बाई दोन साईडने लावलेले. ओके. हा, आणि याचे सर्व हे कलर. ह्याची प्राइस काय सांगितली तुम्ही? 500 500 ला. तर याच्यामध्ये बघू शकतो आपण कलर खूप सुंदर सुंदर आहेत अवेलेबल. सर्व कलर. आणखीन पण हे 600 ला येणार. याचा कापड पण हेवी येणार. याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर आहे. तर इथे आहे ना 4XL 3XL वाल्यांसाठी वगैरे सुद्धा प्लस साईज मध्ये ब्लाऊज अवेलेबल आहेत. हे बघा. तर तुम्ही इथे येऊन नक्कीच भेट देऊ शकता. 5XL पर्यंत सर्वांना मिळून जाते. हे बॅक आणि सिल्कचे पॅटर्न बघा. हे मोठी साईज आहे एकदम. ते 5XL ला पाहिजे हे त्यांच्यासाठी. 5XL साईजचं ब्लाऊज आहे. हे हा. सुद्धा खूप सुंदर आहे. त्याची डिझाईन वगैरे आपण बघू शकतो. हा, हे बॅक येणार. छान डिझाईन केलेलं आहे. तर याची प्राइस काय? 600 600 रुपयाला. तर हे 600 रुपयाला मिळून हा. जाईल. आणि प्लस याच्यामध्ये मार्जिन पण आहे. आणखी लूज करायचे लूज करू शकता. ओके. हे बघा, हे पण 5XL वाला आहे. तर हे सुद्धा खूप सुंदर आहे. डिझायनर मध्ये आहे. 5XL साठी वगैरे आहे. हे 550 ला आहे. 550 ला इथे मिळून याच्यामध्ये पण कलर याच्यामध्ये पाहिजे. color सर्व रनिंग बघूया कलर आहे. डार्क कलर, लाईट कलर सर्व भेटेल याच्यात. जाईल. आणि हे कोणत्याही साडीवरती तुम्ही घातलात तरी खूप सुंदर वाटेल. हे बघा, याच्यामध्ये लहान साईज मोठी साईज दोन्ही दाखवले तुम्हाला. आणि सर्व मध्ये बाई आहे ऑप्शन मध्ये. तर त्याच्यामध्ये ऑप्शनला तुम्हाला जर तुम्ही स्लीवलेस घालत नसाल तर तुम्ही हात लावून सुद्धा घालू शकता. हा, एल्बो पण येणार बाई याला. आणि एक हा बघा, हे पूर्ण सिक्वेन्स वर्क येणार. याला पण बाई आहे. याला पण लूज करू शकता. कलर कॉम्बिनेशन भेटेल. हे 500 ला 500 ला. तसंच हे पण 5XL मल्टी कलर मध्ये 5XL आहे. मल्टी वर्क. कोणत्याही साडीवर कोणत्याही डिझाईनच्या किंवा कोणत्याही पॅटर्न मधल्या साडीवरती तुम्ही घालू शकताय. याच्यामध्ये कलर पाहिजे याच्यात पण कलर भेटेल तुम्हाला. प्राइस काय याची? 650. हा 650 ला आहे. आणि कापड क्वालिटी पण बेस्ट येणार. असं नाही का क्वालिटी काय पण देणार आम्ही. यांच्याकडे क्वालिटी वगैरे सुद्धा खूप चांगली आहे. तर हा सुद्धा एक 5XL मध्ये आहे. सिल्क कॉटन येणार. हे बघ, हे पण 5XL. प्राइस 650 600 असे येणार. हे बघा ताई, हा फॅन्सी मध्ये. तर हा एक फॅन्सी मध्ये खूप छान आहे. हा सुद्धा शायनी कापड आहे याचा. आणि वॉश नंतर कापड असंच राहणार. तर हे घरी वॉश वगैरे करू शकतो ना? करू शकता मॅडम, सर्व वॉशेबल आहे. तर हे घरी वॉश करण्यासारखे आहेत. हे बघा, याच्यात आणखीन भरपूर पॅटर्न आहे सिक्वेन्स मध्ये. कलर वेगळे. हे बघा, हे पण मस्त. फॅब्रिक सर्व इम्पोर्टेड फॅब्रिक आहे ना. याच्यामध्ये पण सर्व मध्ये बाई भेटेल तुम्हाला. सगळे 650 ला. हा नाही, 650. एक हा प्रिंटेड कॉटन येणार. याचे डिझाईन काहीतरी खालती असं लटकन येणार. तर हे तुम्ही घागऱ्यावरती वगैरे युज करू शकता. कॉटन मध्ये हा खूप सुंदर आहे. ही सुद्धा डिझाईन नवीन वेगळं काहीतरी आलंय. त्याची प्राइस काय आहे? हे 500 ला आहे. हे 500 पर्यंत तुम्हाला मिळून जाईल. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर आहे. कलर्स आहेत अवेलेबल. खूप सुंदर वाटतंय. हा, याला पण आतमध्ये बाई आहे. हे खा बघा, हे पण खूप छान पॅटर्न आहे.
ये बॅक येणार, हा एक वेगळा पॅटर्न आहे त्यामध्ये. ब्लॅक वरती बाई पण आहे आतमध्ये आणि मोठी बाई 3-4 येणार एवढे. प्राइस काय त्याची? 500. याच्यात ब्लॅक मध्ये 250 चे बाई पण आहे आतमध्ये. हे बघा हे 550 ला आहे. आता आपण कॉटन वरती वर्क दिलेला आहे. हे बी फॅन्सी मध्ये येणार. याचं पण वर्कचं काम बघा, एकदम बारीक काम आहे, खूप छान दिसणार आहे. तर हे वर्क बघू शकतो आपण, खूप सुंदर आहे. आणि हे बॅक साईड बॅक पण खूप सुंदर डिझाईन केलेली आहे. ते पण 750 वाला आहे. सर्व मध्ये तुम्हाला कलर वगैरे भेटेल. फक्त हे सिंगल पीस दाखवतो तुम्हाला आता. तर हे गोल्डन मध्ये, तर त्याचे तुम्ही हाताची डिझाईन बघू शकता. ही सुद्धा खूप छान आहे डिझाईन केलेली. घातल्यानंतर अजून उठून दिसणार. शोल्डर येणार ना, सुंदर डिझाईन आहे हाताची. तर ह्याची काय प्राइस? हे तुम्हाला 750 ला येणार. हे सिक्वेन्स मध्ये आहे. सिक्वेन्स मध्ये हे 450 ला आहे. फुल सिक्वेन्स आहे, गोल्डन वर्क आहे. बॅक पण पूर्ण सिमिलर आहे. हे सिक्वेन्स पण आहे आणि याला चिकन वर्क पण दिलेलं आहे. तर इथे ना आपल्याला रेडीमेड ब्लाउज सोबतच रेडीमेड कुर्तीज तसेच ड्रेस वगैरे सुद्धा मिळून जातील. तर तुम्ही इथे येऊन ही सुद्धा शॉपिंग करू शकता. तर आता त्यांनी आपल्याला त्यांचं विजिटिंग कार्ड दाखवलं आहे. तर यामध्ये त्यांचा पत्ता तसेच नंबर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही कधी येऊन भेट देऊ शकता. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.